हे गाइज, वेलकम बॅक टू माय गव्हर्नमेंट ट्रॅक चॅनल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इम्पॉर्टंट MCQs डिस्कस करणार आहोत. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स फ्रॉम द टॉपिक हायड्रोलिक्स, जो RTO AMVI मेन्स 2020च्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. जवळपास 20 क्वेश्चन्स विचारले जातात त्या टॉपिकमधून. 20 क्वेश्चन्स म्हणजे तुमचे 40 मार्क्स झाले. तर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स जे असतील हायड्रोलिक्समधून, तर ते क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत आणि विथ डिटेल एक्सप्लेनेशन सुद्धा. तर हा आहे पार्ट 1. तर बिफोर स्टार्टिंग एक टेलिग्रामची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यू कॅन जॉईन दॅट चॅनल, कारण त्या चॅनलवरती रोज स्टुडंट्स क्वेश्चन आन्सर्स पोस्ट करतात, त्यामुळे सगळ्यांचाच फायदा होतो. ठीक आहे. सो इफ यू आर इंटरेस्टेड टू जॉईन, द लिंक इज गिवन इन द डिस्क्रिप्शन. ओके, तर हा पार्ट 1 आहे. यामध्ये आपण काही क्वेश्चन्स कव्हर करू हायड्रोलिक्स या सब्जेक्टमधून. आता स्टार्ट करूया. Starting with the first question, the value of bulk modulus of a fluid is required to determine what? ऑप्शन्स काय आहेत? रेनॉल्ड्स नंबर, फ्रॉड नंबर, मॅक नंबर, युलर्स नंबर. ठीक आहे. तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, मॅक नंबर. पण मी एक्सप्लेन करणार आहे इथे. ॲक्च्युली मॅक नंबर म्हणजे असतं काय? इट इज द रेशो ऑफ स्क्वेअर रूटमध्ये इट इज द रेशो ऑफ इनर्शिया फोर्स टू द इलास्टिक फोर्स. ठीक आहे. इलास्टिक फोर्स म्हटलं की कॉम्प्रेसिबिलिटी आली, आणि कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे काय? इट इज द इनवर्स ऑफ बल्क मॉड्युलस. ठीक आहे. तर कॉम्प्रेसिबिलिटीला आपण डिनोट करतो कशाने? बीटाने. ठीक आहे. बीटा एक डिनोट करतो. ठीक आहे. इट इज द इनवर्स ऑफ काय? बल्क मॉड्युलस. बी इज इक्वल टू 1/k. ऑब्वियसली म्हणून काय आलं? द व्हॅल्यू ऑफ बल्क मॉड्युलस ऑफ अ फ्लुइड इज रिक्वायर्ड टू डिटरमाइन व्हॉट? टू डिटरमाइन मॅक नंबर. म्हणून करेक्ट आन्सर काय असेल? ऑप्शन सी. तर आता दुसरे काय ऑप्शन दिले? रेनॉल्ड्स नंबर. रेनॉल्ड्स नंबरला आपण डिनोट करतो आर इन. रेनॉल्ड्स नंबर म्हणजे काय असेल? इट इज द रेशो ऑफ इनर्शिया फोर्स टू द विस्कस फोर्स. ठीक आहे. IF टू VF म्हणजे इनर्शिया फोर्स टू द विस्कस फोर्स. हे झालं रेनॉल्ड्स नंबर. आता फ्रॉड नंबर म्हणजे काय? फ्रॉड नंबर कशाचा रेशो असतो? पहा, FR डिनोट करतो. फ्रॉड रेशो म्हणजे काय? इट इज द रेशो अंडर रूट ऑफ इट इज द रेशो ऑफ इनर्शिया फोर्स टू द कशाचा? ग्रॅव्हिटी फोर्स, GF. तर हे झालं फ्रॉड नंबरच्या रिलेटेड. नंतर रेनॉल्ड्स नंबर झालं, फ्रॉड नंबर झालं. त्यानंतर मॅक नंबर. मॅक नंबर म्हणजे काय असतं? मॅक नंबरला डिनोट करतो आपण ME. मॅक नंबर म्हणजे काय? इट इज द रेशो ऑफ स्क्वेअर रूटमध्येच. ओके, इनर्शिया फोर्स टू दी काय? इलास्टिक फोर्स. जे मी आता सांगितलं, इलास्टिसिटी आली म्हणजे काय आलं? कॉम्प्रेसिबिलिटी. आणि कॉम्प्रेसिबिलिटी इज द इनवर्स ऑफ बल्क मॉड्युलस. आणि उरलं काय? युलर्स नंबर. तर युलर्स नंबर म्हणजे काय? EU न डिनोट करतो आपण. युलर्स नंबर म्हणजे काय? अंडर रूट ऑफ इनर्शिया फोर्स टू दी प्रेशर फोर्स, FP पण डिनोट करतो. ठीक आहे. तर हे झाले डायमेन्शनलेस नंबर्स म्हणजे रेनॉल्ड्स नंबर, फ्रॉड नंबर, मॅक नंबर आणि युलर्स नंबर. आणि या क्वेश्चनचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, मॅक नंबर. ओके. क्वेश्चन नंबर 2. इन वन डायमेन्शनल फ्लोमध्ये द फ्लो कसा असेल? द फ्लो इज ऑब्वियसली फ्लो टेक्स प्लेस इन अ स्ट्रेट लाईन. म्हणून करेक्ट आन्सर काय असेल याचं? ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर. वन डायमेन्शनल फ्लोमध्ये फ्लो टेक्स प्लेस इन अ स्ट्रेट लाईन. ओके. चलो, क्वेश्चन नंबर 3. द कायनॅमेटिक विस्कोसिटी इज. कायनॅमेटिक विस्कोसिटी विचारले. कायनॅमेटिक विस्कोसिटीला आपण डिनोट कशाने करतो? न्यूनी. ठीक आहे. सो कायनॅमेटिक विस्कोसिटी इज कशाचा रेशो असतो? सो इट इज द रेशो ऑफ डायनॅमिक विस्कोसिटी, त्याला ॲब्सोल्यूट विस्कोसिटी पण म्हणतात, टू दी डेन्सिटी ऑफ द फ्लुइड. तर कुठलं ऑप्शन करेक्ट असेल? रेशो ऑफ ॲब्सोल्यूट विस्कोसिटी टू द डेन्सिटी ऑफ द फ्लुइड. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए. ओके. आणि कायनॅमेटिक विस्कोसिटी म्हटलं तर त्याचं युनिट काय असेल? कायनॅमेटिक विस्कोसिटीचं युनिट असतं मीटर स्क्वेअर पर सेकंड. CGS युनिट म्हटलं तर सेंटीमीटर स्क्वेअर पर सेकंड किंवा स्टोक. ओके, STOKE हे लक्षात ठेवा, स्टोक. आणि हे पण क्वेश्चन विचारला जातो की 1 स्टोक म्हणजे किती? 1 स्टोक म्हणजे 10⁻⁴ मीटर स्क्वेअर पर सेकंड. ओके. चला, करेक्ट आन्सर असेल ऑप्शन ए. नेक्स्ट क्वेश्चन. कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज द रेशो ऑफ व्हॉट? कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन जे आहे कशाचा रेशो आहे? तर कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन इट इज द रेशो ऑफ एरिया ऑफ जेट ॲट वेना कॉन्ट्रॅक्टा टू द एरिया ऑफ ओरिफिस. तर आपण म्हणतो कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन. द करेक्ट आन्सर काय असेल? ऑप्शन डी. CC ने डिनोट करतो आपण. CC म्हणजे कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन. सो इट इज द रेशो ऑफ एरिया
of jet at vena contactor to the area of orifice A upon A. म्हणून करेक्ट आन्सर असेल ऑप्शन डी. त्याच प्रकारे अजून पण आहेत हायड्रोलिक कोएफिशियंट, जे मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट सब टॉपिक सांगितले होते की काय काय करायला पाहिजे हायड्रोलिक्स या सब्जेक्टमधून. तर त्यामध्ये एक सब टॉपिक होता हायड्रोलिक कोएफिशियंट. तर त्यामध्ये येतं सी सी म्हणजे कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन, सी व्ही म्हणजे कोएफिशियंट ऑफ वेलॉसिटी आणि सी डी म्हणजे कोएफिशियंट ऑफ डिस्चार्ज. ओके, तर हे तिन्ही पण डेफिनेशन्स इम्पॉर्टंट आहेत, विचारले जाऊ शकतात. तर सी कोएफिशियंट ऑफ कॉन्ट्रॅक्शन म्हणजे इट इज द रेशो ऑफ area of jet at vena contactor to the area of orifice. Next question. The Reynolds number of a ship is dash dash to its velocity and length. तर काय विचार, डायरेक्टली प्रोपोर्शनल, इनडायरेक्टली प्रोपोर्शनल? ऑब्वियसली डायरेक्टली प्रोपोर्शनल, कारण रेनॉल्ड्स नंबरचा फॉर्म्युला जर पाहिला तुम्ही, रेनॉल्ड्स नंबर म्हणजे काय, मी आता सांगितलं, रेनॉल्ड्स नंबर म्हणजे इनर्शिया फोर्स टू द विस्कस फोर्स, म्हणजेच रो व्ही डी अपॉन म्यू असं पण लिहू शकतो, किंवा रो व्ही एल अपॉन म्यू असं पण लिहू शकतो आपण. त्याला आपण कायनामॅटिक विस्कोसिटीच्या पण फॉर्ममध्ये लिहू शकतो, रोला खाली घेऊन म्यू अपॉन रो म्हणजे कायनामॅटिक विस्कोसिटी म्हणून. तर रेनॉल्ड्स नंबर ऑफ अ शिप इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वेलॉसिटी. आहे का वेलॉसिटी? आहे, करेक्ट आहे. आणि लेंथ हे पण करेक्ट आहे. म्हणजे काय, ऑप्शन ए इज द राईट आन्सर. द रेनॉल्ड्स नंबर ऑफ अ शिप इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स वेलॉसिटी अँड लेंथ. नेक्स्ट, in order to measure the flow with the venturimeter, it is installed in वेंचुरीमीटर आहे. ठीक आहे, तर फ्लो मेजर करण्यासाठी वेंचुरीमीटर कोणत्या मेथड म्हणजे कुठल्या पद्धतीने ते इन्स्टॉल केलं पाहिजे? हॉरिझॉन्टल, इन्क्लाइन्ड विथ फ्लो अपवर्ड, इन्क्लाइन्ड विथ फ्लो डाउनवर्ड, और एनी डायरेक्शन अँड इन एनी लोकेशन. ठीक आहे, तर कुठल्या पोझिशनमध्ये ते वेंचुरीमीटर इन्स्टॉल केलेलं असावं टू मेजर द फ्लो. तर काही फरक पडत नाही की कुठल्या पोझिशनमध्ये असेल ते. ठीक आहे, म्हणून करेक्ट आन्सर काय असेल याचं, इन एनी डायरेक्शन अँड इन एनी लोकेशन. म्हणून करेक्ट आन्सर असेल ऑप्शन डी. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे माहीत पाहिजे वेंचुरीमीटर कशाचं ॲप्लिकेशन आहे, बर्नौलीज इक्वेशनचं. ठीक आहे, बर्नौलीज इक्वेशन कशापासून डिराईव्ह झालेलं आहे, इंटिग्रेशन ऑफ युलर्स इक्वेशन. ओके, तर हे विचारलं जातं एक्झाममध्ये की बर्नौलीज इक्वेशन कशापासून डिराईव्ह झालेलं आहे, इंटिग्रेशन ऑफ युलर्स इक्वेशन. सगळ्यात पहिलं युलर्सला इंटिग्रेशन करून बर्नौलीज इक्वेशन. आणि बर्नौलीज इक्वेशनचे ॲप्लिकेशन कोणकोणते आहेत, तर वेंचुरीमीटर आलं, ओरिफिस मीटर आलं, पिटॉट ट्यूब आलं. ठीक आहे, वेंचुरीमीटर कशासाठी यूज करतो, रेट ऑफ फ्लो मेजर करण्यासाठी, म्हणजेच काय, डिस्चार्ज मेजर करण्यासाठी. पिटॉट ट्यूब कशासाठी मेजर करतो आपण, वेलॉसिटी मेजर करण्यासाठी. रोटेमीटर डिस्चार्ज मेजर करण्यासाठी. ठीक आहे, हा पण टॉपिक मी सांगितला होता डिव्हायसेस अँड इट्स युजेसमध्ये. चला पुढचा प्रश्न, विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ लॅमिनर फ्लो. लॅमिनर फ्लोचं एक्झाम्पल काय? आता लॅमिनर फ्लो म्हणजे काय की लेयर्समध्ये जास्त काही मूवमेंट नसतं. ठीक आहे, लेयर्स एकदम स्ट्रेट लाईन मोशनमध्ये मूव्ह करतात, त्याला म्हणतो लॅमिनर. आणि टर्ब्युलंट म्हणजे काय, हे सगळं काही पण नदीचा फ्लो, रिव्हर फ्लो, तर आपण म्हणतो टर्ब्युलंट. तर पहा कुठलं एक्झाम्पल आहे, अंडरग्राउंड फ्लो पास टिनी बॉडीज अँड फ्लो ऑफ ऑइल इन मेजरिंग इन्स्ट्रुमेंट. तर हे तिन्ही पण एक्झाम्पल आहेत कशाचे, लॅमिनर फ्लोचे. म्हणून करेक्ट आन्सर काय, ऑप्शन डी. ओके, अजून पण टाईप्स ऑफ फ्लो आहेत, जसे की स्टडी फ्लो, अनस्टडी फ्लो, युनिफॉर्म, नॉन युनिफॉर्म फ्लो, स्ट्रीक लाईन फ्लो, पाथ लाईन फ्लो, स्ट्रीम लाईन फ्लो. ठीक आहे, हे सगळे फ्लोज तुम्हाला माहीत पाहिजे. स्टडी फ्लो म्हणजे काय, कुठलीही प्रॉपर्टी विथ रिस्पेक्ट टू टाईम जर कॉन्स्टंट असेल तर त्याला म्हणतो स्टडी फ्लो. आणि कुठली प्रॉपर्टी म्हणजे कुठली आली, वेलॉसिटी, प्रेशर, त्याचं डेन्सिटी आली काय पण, तर विथ रिस्पेक्ट टू टाईम जर कॉन्स्टंट नसेल तर त्याला आपण म्हणायचं अनस्टडी फ्लो. ठीक आहे, दोन क्लिअर झाले, स्टडी फ्लो, अनस्टडी फ्लो. आता युनिफॉर्म फ्लो, नॉन युनिफॉर्म फ्लो म्हणजे काय, युनिफॉर्म फ्लोमध्ये काय, फक्त एक स्पेसिफिक प्रॉपर्टी, ती कुठली आहे, वेलॉसिटी. जर वेलॉसिटी, सपोज एक पाईप आहे, इथे या पार्टिकलची वेलॉसिटी V1 आहे, तर सर्टन डिस्टन्सवर त्या पार्टिकलची वेलॉसिटी V1च असेल तर त्याला म्हणतो आपण युनिफॉर्म फ्लो. ठीक आहे, म्हणजे वेलॉसिटी चेंज होत नाही, जर डिस्टन्स तुम्ही मूव्ह केलं तर वेलॉसिटी चेंज व्हायला नाही पाहिजे, तर त्याला म्हणतो आपण युनिफॉर्म फ्लो. आणि जर इथे वेलॉसिटी V1 होती आणि इकडे जाऊन इथे V2 जर होत असेल वेलॉसिटी, तर त्याला म्हणायचं नॉन युनिफॉर्म फ्लो. ठीक आहे, अशा टाईपचे फ्लो आहेत, तुम्हाला माहीत पाहिजे म्हणून मी सांगितलं. पुढचा प्रश्न, द प्रेशर लेस दॅन ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज नोन ॲज वॉट. ऑब्वियसली त्याला आपण म्हणतो सक्शन प्रेशर, म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा कमी जे प्रेशर
प्रेशर असेल त्याला म्हणतो सक्शन प्रेशर, व्हॅक्यूम प्रेशर, निगेटिव्ह गेज प्रेशर. ठीक आहे, म्हणून करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, ऑल ऑफ दिस. सगळेच म्हणू शकतो आपण. ओके, आणि ॲब्सोल्यूट प्रेशर म्हणजे काय असतं? पी ॲब्सोल्यूट. ॲब्सोल्यूट प्रेशर म्हणजे काय असतं? गेज प्रेशर प्लस ॲटमॉस्फेरिक प्रेशर या दोघांची ॲडिशन, त्याला आपण म्हणतो ॲब्सोल्यूट प्रेशर. ओके, लक्षात ठेवा, हा प्रेशर आणि इट्स मेजरमेंटमधला क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, द टोटल एनर्जी लाईन लाईज ओव्हर द हायड्रोलिक ग्रेडियंट लाईन बाय अन अमाऊंट इक्वल टू वॉट? ठीक आहे, तर हा क्वेश्चन डायरेक्टली हे लक्षात ठेवा, ही आहे तुमची टोटल एनर्जी लाईन आणि ही आहे हायड्रॉलिक ग्रेडियंट लाईन. ओके, हायड्रॉलिक ग्रेडियंट लाईन म्हणजे काय असतं की याच्यामध्ये फक्त प्रेशर एनर्जी म्हणजे काय आलं तुमचं? प्रेशर हेड पी अपॉन रो जी प्लस झेड, पोटेन्शियल हेड आणि प्रेशर हेड या दोघांचं समेशन म्हणजे काय? हायड्रॉलिक ग्रेड लाईन. आणि टोटल एनर्जी लाईनमध्ये काय आलं तुमचं? सगळंच प्रेशर हेड प्लस पोटेन्शियल हेड प्लस व्ही स्क्वेअर अपॉन 2g म्हणजे काय? वेलॉसिटी हेड. तर तिन्ही हेड म्हणजे ॲडिशन, तर ते त्याला काय म्हणायचं? टोटल एनर्जी लाईन. आणि हायड्रॉलिक ग्रेड लाईनमध्ये फक्त प्रेशर हेड आणि पोटेन्शियल हेडची ॲडिशन असते. ओके, म्हणून करेक्ट आन्सर काय आला? ऑप्शन बी, द टोटल एनर्जी लाईन ओव्हर द हायड्रॉलिक ग्रेड लाईन बाय अन अमाऊंट इक्वल टू काय नसते त्याच्यामध्ये काय असतं? वेलॉसिटी हेड नसतं. ठीक आहे, टोटल हायड्रॉलिक ग्रेड लाईनमध्ये. राईट, करेक्ट आन्सर असेल ऑप्शन बी, वेलॉसिटी हेड. नेक्स्ट क्वेश्चन, द मॅक्सिमम इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्समिशन थ्रू अ पाईप इज? किती असते मॅक्सिमम इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्समिशन? तर ती असते 66.67. हे व्हॅल्यू तुम्ही पाठच करायला हवी. एनिवे तुम्हाला जर इफिशियन्सीचा फॉर्म्युला माहीत पाहिजे तर इफिशियन्सी इक्वल काय असतं? रो क्यू जी एच मायनस एच एफ अपॉन रो क्यू जी एच एफ. तर हे कळतं. तर इफिशियन्सी इक्वल काय? एच मायनस एच एफ अपॉन एच. एच म्हणजे काय? टोटल हेड. आणि एच एफ म्हणजे काय? एच मायनस एच एफ अपॉन एच एफ. एच एफ म्हणजे हेड लॉस. ठीक आहे, फ्रिक्शन लॉस म्हणतो आपण त्याला. तर ही झाली इफिशियन्सीचा फॉर्म्युला. आणि मॅक्सिमम इफिशियन्सी कधी असते? जेव्हा हे जे हेड लॉस जे असतं हे 1/3 असतं. टोटल हेडचं जेव्हा 1/3 असतं तेव्हा इफिशियन्सी मॅक्सिमम होती. आणि इथे तुम्ही जर व्हॅल्यू ठेवला एच एफ इक्वल h/3 तर तुम्हाला ती व्हॅल्यू मिळून जाईल इफिशियन्सी किती? 66.67. म्हणून करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. ओके, नेक्स्ट, द कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी मे बी डिटरमाइंड बाय? कुठल्या मेथड आहेत ज्याच्याने आपण कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी डिटरमाइन करू शकतो? तर कॅपिलरी ट्यूब मेथड, ओरिफिस टाईप विस्कोमीटर आणि रोटेटिंग सिलेंडर टाईप मेथड. तर हे तिन्ही मेथड जे आहेत त्याच्याने आपण विस्कॉसिटी म्हणजे कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी मेजर करू शकतो. म्हणून करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन डी, ऑल ऑफ दिस. ओके, कॅपिलरी ट्यूब मेथड, ओरिफिस टाईप विस्कोमीटर, रोटेटिंग सिलेंडर मेथड. नेक्स्ट क्वेश्चन, द स्टेबिलिटी ऑफ अ डॅम इज चेक्ड फॉर? कधी म्हणतो आपण की तो डॅम स्टेबल आहे? ठीक आहे, म्हणजे कधी कुठे कुठे चेक करतात स्टेबिलिटी? टेन्शन ॲट द बेसवरती जे टेन्शन येतं ते चेक करतात, ओव्हरटर्निंग ऑफ वॉल ऑर डॅम आणि स्लायडिंग ऑफ द वॉल ऑर डॅम. ठीक आहे, तिन्ही पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणून या पॉईंटवर स्टेबिलिटी चेक करतो आपण डॅमची. करेक्ट आन्सर काय आहे? ऑल ऑफ दिस. ऑप्शन डी इज द राईट आन्सर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, मॅनोमीटर इज यूज्ड टू मेजर वॉट? परत प्रेशर अँड नीड्स मेजरमेंटचा क्वेश्चन आहे. मॅनोमीटर कशासाठी यूज करतो आपण? मॅनोमीटर इज यूज्ड टू मेजर हाय प्रेशर. ठीक आहे, बॅरोमीटर कशासाठी? ॲटमॉस्फिअर प्रेशर मेजर करण्यासाठी. म्हणून करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन, द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ द व्हॉल्यूम ऑफ अ लिक्विड डिस्प्लेस्ड is called as what? Center of pressure, center of buoyancy, meta center, none of this. या सगळ्या डेफिनेशन आपण पुढे पाहणार आहोत. तर याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन बी, सेंटर ऑफ बॉयन्सी म्हणतात द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ द व्हॉल्यूम ऑफ लिक्विड डिस्प्लेस्ड. तर आपण म्हणतो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. हे कशाच्या रिलेटेड आहे? आर्किमिडीज प्रिन्सिपल. ठीक आहे, आर्किमिडीज प्रिन्सिपल काय म्हणतं की एखादी पार्शल समज किंवा टोटली समज बॉडी असेल, ठीक आहे, तर ती जी फोर्स एक्झर्ट करते ती इक्वल टू काय असतं? वेट ऑफ लिक्विड डिस्प्लेस्ड. ठीक आहे, त्यालाच म्हणतो आपण फोर्स ऑफ बॉयन्सी, एफ बी. ओके, हे झालं आर्किमिडीज प्रिन्सिपल.
त्याच्याशी रिलेटेड आहे सेंटर ऑफ बॉयन्सी. सो द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ द व्हॉल्यूम ऑफ लिक्विड डिस्प्लेस इज कॉल्ड सेंटर ऑफ बॉयन्सी. करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी. नेक्स्ट क्वेश्चन, द बॉडी विल सिंक डाउन इफ द फोर्स ऑफ बॉयन्सी इज डॅश द वेट ऑफ लिक्विड डिस्प्लेस्ड. सिंक डाऊन म्हणजे कधी ती बॉडी जी आहे ती बुडेल. ठीक आहे, टोटल बॉडी खाली सिंक डाऊन होईल. ऑब्वियसली जेव्हा खालून जे फोर्स आपण देतो म्हणजे फोर्स ऑफ बॉयन्सी हे कमी आहे ॲज कम्पेअर्ड टू द वेट ऑफ लिक्विड डिस्प्लेस्ड, त्यावेळेस ती बॉडी काय होऊन जाईल, खाली बुडून जाईल. ठीक आहे, म्हणून करेक्ट आन्सर काय ना लेस दॅन. किंवा असं पण क्वेश्चन विचारला जाऊ शकते की कधी बॉडी सिंक होईल. ऑब्वियसली फोर्स ऑफ बॉयन्सी लेस असेल ॲज कम्पेअर टू ग्रॅव्हिटी फोर्स. ग्रॅव्हिटी फोर्स म्हणजे वरून लागणारा ग्रॅव्हिटी फोर्स हा जास्त आहे, ग्रॅव्हिटी फोर्स जास्त आहे आणि अपोज करणारा फोर्स ऑफ बॉयन्सी कमी आहे. तर त्यावेळेस पण बॉडी सिंक होईल. आणि मग कधी हे होईल, बॉडी बुडणार नाही जेव्हा काय, जेव्हा फोर्स ऑफ बॉयन्सी, ठीक आहे, जेव्हा फोर्स ऑफ बॉयन्सी कमी असेल, सॉरी जेव्हा फोर्स ऑफ बॉयन्सी जास्त असेल आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी असेल तेव्हा बॉडी फ्लोट करेल, बुडणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, if a body floating in a liquid returns back to its original position when given a small angular displacement, the body is said to be. ऑब्वियसली जर रिटर्न येत असेल तर त्या बॉडीला आपण म्हणतो म्हणजे त्या पोझिशन त्याला म्हणतो स्टेबल इक्विलिब्रियम. जर रिटर्न येत नसेल, ठीक आहे, इफ बॉडी फ्लोटिंग इन अ लिक्विड इफ डज नॉट रिटर्न बॅक टू द ओरिजिनल पोझिशन वेन गिवन अ स्मॉल अँग्युलर डिस्प्लेसमेंट, तर तेव्हा काय म्हणतो आपण अनस्टेबल इक्विलिब्रियम. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि फ्लोटिंगमध्ये काय कंडिशन्स आहेत, इक्विलिब्रियम म्हणजे स्टेबल इक्विलिब्रियम, अनस्टेबल आणि न्यूट्रलची. आणि सबमर्ज्ड कंडिशनमध्ये काय कंडिशन्स आहेत सबमर्ज्ड केसमध्ये. ठीक आहे, तर हे पण माहिती पाहिजे. तर मी एक सांगतो. स्टार्टिंगला फ्लोटिंगमध्ये पाहूया. ठीक आहे, जेव्हा फ्लोटिंग बॉडी असते, फ्लोटिंगला मी एफ लिहितो. फ्लोटिंगमध्ये स्टेबल इक्विलिब्रियम. ठीक आहे, एक मिनिट. फ्लोटिंगच्या केसमध्ये जेव्हा स्टेबल इक्विलिब्रियम असेल, स्टेबलमध्ये काय असतं, मेटा सेंटर वरती असतं कुणाच्या, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीच्या. ठीक आहे, स्टेबलमध्ये. आणि अनस्टेबलमध्ये उलटं असतं. अनस्टेबलमध्ये काय असतं, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी वरती असतं मेटा सेंटरच्या. आणि न्यूट्रलमध्ये तर ऑब्वियसली माहीत आहे दोन्ही पण इक्वल असतं, मेटा सेंटर आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी दोन्ही ॲट द सेम पोझिशन. त्यानंतर सबमर्ज्ड केसमध्ये स्टेबल इक्विलिब्रियममध्ये काय असतं, बॉयन्सी सेंटर ऑफ बॉयन्सी वरती असतं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीच्या. अनस्टेबलमध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी वरती असतं सेंटर ऑफ बॉयन्सीच्या. ठीक आहे, हे कंडिशन्स लक्षात ठेवा की काय अबव असतं काय बिलो असतं, ते क्वेश्चन डायरेक्टली विचारले जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द प्रेशर मेजर्ड विथ द हेल्प ऑफ पिझोमीटर ट्यूब इज इन वॉट. ऑब्वियसली एक पिझोमीटर, ठीक आहे, एक कॉलम आहे, तर ते कशामध्ये प्रेशर मेजर करेल, थोडी ना बारमध्ये किंवा न्यूटन पर मीटर स्क्वेअरमध्ये करेल. तर ऑब्वियसली मीटरमध्ये द हेड ऑफ लिक्विड, ठीक आहे, जेवढं ते राईज होईल त्यामध्येच मेजर करेल ना. म्हणून करेक्ट आन्सर काय ना ऑप्शन सी, हेड ऑफ लिक्विड. द प्रेशर measured with the help of piezometer tube is in head of liquid. Option C is the correct answer. पुढचा प्रश्न, the power transmitted through a pipe is. मी आता सांगितलं पॉवर ट्रान्समिटेड, आपण एफिशियन्सी पण काढली याच प्रकारे. तर करेक्ट आन्सर काय ऑप्शन सी, रो जी. रो जी म्हणजेच काय, याला म्हणतो आपण स्पेसिफिक वेट, त्यालाच आपण डब्ल्यू पण म्हणू शकतो. तर रो जी क्यू एच मायनस एच एफ हे झालं ॲक्च्युअल पॉवर. ठीक आहे, एच एफ काय आहे, हेड लॉस. करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी. पुढचा प्रश्न, द वेट पर युनिट व्हॉल्यूम ऑफ लिक्विड. वेट पर युनिट व्हॉल्यूम त्याला काय म्हणतो, मी आत्ता सांगितलं वेट पर युनिट व्हॉल्यूम म्हणजे काय, स्पेसिफिक वेट. ठीक आहे, यालाच आपण असं लिहू शकतो एम जी पर युनिट वेट म्हणजे काय एम जी, आणि पर युनिट व्हॉल्यूम आणि मास पर युनिट व्हॉल्यूमला काय लिहू शकतो आपण, डेन्सिटी रो इंटू जी. तर तेच झालं ना डब्ल्यू इक्वल टू रो जी. The weight per unit volume of a liquid at a standard temperature and pressure is known as specific weight. Option A is the right answer. Next, the metacentric heights of two floating bodies A and B are 1 meter and 1.5 meter. तर करेक्ट स्टेटमेंट कुठला आहे ते सांगायचे. दोन बॉडीज आहेत, ठीक आहे, ते एकाची हाईट आहे 1 मीटर, एकाची आहे 1.5 मीटर. तर ऑब्वियसली कुठली बॉडी जास्त स्टेबल असेल, ज्याची हाईट जास्त म्हणजे ज्याची मेटासेंट्रिक हाईट जास्त असेल ती बॉडी जास्त स्टेबल. म्हणून द बॉडी बी इज मोर स्टेबल
दॅन बॉडी ए. करेक्ट आन्सर काय असणार ऑप्शन सी. ज्याची हाईट जास्त ती बॉडी जास्त स्टेबल. नेक्स्ट क्वेश्चन आहे आणि हा आहे होमवर्कसाठीचा क्वेश्चन. तुम्हाला प्रत्येकाने सॉल्व करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर लिहायचं याचा. द बर्नौलीज इक्वेशन इज बेस्ड ऑन द अझम्पशन दॅट. काय अझम्पशन आहेत बर्नौलीज इक्वेशनमध्ये ते विचारले. ऑप्शन्स आहेत देर इज नो लॉस ऑफ एनर्जी ऑफ लिक्विड फ्लोईंग. Option B, the velocity of flow is uniform across any cross section of the pipe. Option C, no force except gravity acts on the fluid. And option D, all of the above. तर कुठले अझम्पशन्स आहेत बर्नौलीज इक्वेशनचे, ठीक आहे. याचं करेक्ट आन्सर काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि आतापर्यंत मी जेवढे क्वेश्चन डिस्कस केले त्यामध्ये काही डाऊट असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारा. नक्कीच सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू माय गव्हर्नमेंट चॅनल. थँक्यू सो मच.